नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत करतो तुमचं माझ्या कोकणकर अविनाश मराठी यूट्यूब चॅनलमध्ये। आणि आज मित्रांनो आम्ही चाललो आहे कर्नाळा फोर्टला। ॲक्च्युली पनवेलपासून एक जवळचा स्पॉट आहे तो कर्नाळा। तर आता आपण चाललो आहे तिकडे। तर पनवेलला उतरलेलो मित्रांनो आणि पनवेलवरून आम्ही शेअरिंग रिक्षाच पकडले। ॲक्च्युली 50 रुपये शीट आहेत। आणि मित्रांनो आपल्या सफरमध्ये आज आहे प्रशांत, कोकणची माणसं साधीभोळी, संदेश, कोकण संस्कृती, आणि रिक्षावाले काका पण आहेत। नाव काय तुमचं? प्रवीण वाजेकर। प्रवीण वाजे, इथले स्थानिकच आहेत। तर मित्रांनो आता कर्नाळा फोर्टला आम्ही जात होतो। तर जाता जाता त्यांनी मध्ये एक जागा आहे जिथे मित्रांनो क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके यांचं हे जन्मठिकाणच आहे ना, जन्मठिकाण आहे। तर त्यांचा हा पाठीमागे इकडे वाडा आहे आणि इकडे एक सर्व स्मारक वगैरे आहे। इथे आय थिंक ग्रामपंचायती परमिशन वगैरे घेऊन इथे यावं लागतं। तर सकाळचा टायमिंग आहे, तर परत काहीतरी नक्की येऊ आपण। तर आता इथे जरासं आपण आलेलो, ते ठिकाण वगैरे थोडंसं पाहिलं आहे। कधी टाईम भेटेल तर परत येऊन इथे एक्सप्लोर करण्याचा प्रयत्न करूयात। तर मित्रांनो हाच तो वाडा आहे, क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके यांचे जे आजोबा सुभेदार होते कर्नाळा फोर्टला, तर त्यांचा हा वाडा आहे। आता हा वाडा बंद आहे। कधी आपल्याला टाईम जर भेटलाच तर नक्की या वाड्यामध्ये येऊया आणि आतमधून वाडा कसा आहे तो नक्की एक्सप्लोर करू। आणि आता मित्रांनो आपण जाऊया पुढे कर्नाळा फोर्टला। तर मित्रांनो फायनली मी आता कर्नाळा किल्ल्याच्या पायथ्याशी पोचलो आहे। आणि मित्रांनो हा मुंबई गोवा एक्सप्रेस हायवेवरतीच आहे हा किल्ला। तर पनवेलपासून तुम्हाला एक रिक्षावाले 250 रुपये वगैरे सांगतात, पण तुम्ही निगोशिएट केलं तर 150 रुपयापर्यंत तिकीटमध्ये तुमचं फेअर होईल टोटल। तर आपण आता पायथ्याशी पोचलो आहे। पायथ्याशी पोचल्यानंतरच इथे तिकीट काउंटर आहे, तर बघूया तिकीट फेअर वगैरे किती आहे। तर मित्रांनो आता मी आतमध्ये आलो आहे आणि इथे मित्रांनो म्हणजे मोठ्या लोकांची तिकीट 30 रुपये आहे आणि लहान मुलं असतील तर 20 रुपये तिकीट आहे। आणि मित्रांनो मेन चांगली गोष्ट कर्नाळा फोर्टची अशी आहे, तुमच्याकडे प्लॅस्टिक ज्या म्हणजे आपण यूज अँड थ्रो बॉटल्स असतात त्या बॉटल जर असतील तर तुम्हाला 100 रुपये एका बॉटलचे डिपॉझिट ठेवावं लागतं। आणि इव्हनिंगला जेव्हा ती बॉटल तुम्ही परत कचरा म्हणून देता तेव्हा ते 100 रुपये तुम्हाला परत भेटतात। म्हणजे या कारणास्तव तरी किल्ल्यावरती कचरा लोक करणार नाहीत। तर मित्रांनो तुम्ही एंट्री केल्याच एक पुढे कॅन्टीन आहे। तर कॅन्टीनमध्ये थोडी चहा नाश्ता वगैरे पिऊन नंतर तुम्ही जी वरती चढण आहे ती चढण चढायला सुरुवात करू शकता।
मित्रांनो कर्नाळा किल्ला आहे, तर तिकडे आम्ही मार्गस्थ झालो आहे आणि पुढे जाता जातात मित्रांनो थोडे सबस्क्रायबर भेटलेत. नाव काय तुमचं? संतोष मुसलकर. कुठून? कणकवली. कणकवली. योगेश जगताप. योगेश जगताप. तुमचं नाव काय? मंगेश. मंगेश. प्रदीप. तर वरतीच जात आहे ना तुम्ही पण? तर मित्रांनो अशी थोडी मंडळी भेटले, तर आपण आता वरतीच चाललो आहे. तर छान वाटतं असे भेटतात मध्ये मध्ये तेव्हा. आणि चला मित्रांनो आता वरती आपण जातो आहे, तर सोबतच जाऊया मग हळूहळू. तर मित्रांनो अजून थोडं पुढे आलात की तिथे पुढे पोपट आहेत, ससे वगैरे पिंजऱ्यात ठेवलेले आहेत. आणि त्याच्यात पुढे थोडं चालत आला तर इथे एक हॉटेल आहे. त्या हॉटेलमध्ये तुम्ही जेवण वगैरे सांगू शकता दुपारचं. आणि तिथूनच इथे वरती कर्नाळा फोर्ट आहे, तर तिकडे जायचा रस्ता आहे. तर मित्रांनो आत्ता फायनली आपण कर्नाळा फोर्ट चढायला सुरुवात केली आहे. आणि पाठी पाहू शकता मित्रांनो, बऱ्यापैकी इकडे ज्या पायऱ्या आहेत त्या पायऱ्याचा बऱ्यापैकी मेंटेनन्स आहे. आणि अशा पायऱ्या आहेत वरती चढायला, त्यामुळं चढायला एवढा काय प्रॉब्लेम येणार नाही आहे. तर मित्रांनो ॲक्च्युली थंडी असल्यामुळे यायला थोडं लेटच झालं. ॲक्च्युली सकाळी 5ला आम्हाला घरातून निघायचं होतं, पण एक 5:45 वगैरे झाले, कारण तिघंजण आम्ही भेटणार होतो. तर यायला थोडं लेटच झालं. नाही तर सकाळी मॉर्निंगला मित्रांनो हे 6, 6:15 हे अभयारण्य जे आहे ते ओपन होतं. तर अर्ली मॉर्निंग जर तुम्ही आलात तर ॲक्च्युली चढण करायला बरं पडतं, कारण मॉर्निंगला तुम्ही जर ट्रेकिंग करत असाल आणि चढण असते ती पटापट होते आणि घाम पण थोडा कमी येतो. कारण आत्ता 9:30 वाजलेत, तर आता ऊन पण यायला स्टार्ट झालं आहे. पण ठीक आहे, आज ॲक्च्युली हळूहळू आपल्याला जायचं आहे, कसली घाई नाही आहे. त्यामुळं ऊन असेल तरी आपण सावकाश जाऊया. आणि इथे मित्रांनो एक छान असा एक फळक लावलेला आहे, येथे बिंडोक लोकांनी कचरा टाकावा. आता कदाचित हे बिंडोक लोक तरी समजतील आणि कदाचित कचरा टाकला नाही जाणार. तर मित्रांनो कर्नाळा अभयारण्य हा जो एरिया आहे आणि वरती कर्नाळा फोर्ट आहे, तर पनवेलपासून मित्रांनो एक 20 मिनटं लागतात तुम्हाला रिक्षाने यायला. तर नक्की या, कारण मुंबईच्या धकाधकीच्या जीवनापासून मित्रांनो जर तुम्ही असं निसर्गरम्य ठिकाणी आलात तर खरंच छान वाटतं. कारण मुंबईला एक नॅशनल पार्क सोडला आता असे मोठे एरिया असा उरला नाही. आता आरे कॉलनी आहे, पण आरे कॉलनीला एवढं फिरण्यासारखं आपल्याकडे असं नाही आहे. तो छोटा काश्मीर आहे, तो छोटासा गार्डनच आहे. बाकी नॅशनल पार्क आहे बऱ्यापैकी. आणि त्यानंतर हे जे आहे कर्नाळा अभयारण्य आणि कर्नाळा फोर्ट आहे, तर तिथे नक्की या मित्रांनो. आणि मला वाटतं पावसाळ्यामध्ये येणं खरंच भारी असेल. आपण एकदा ट्राय करूया पावसामध्ये पण, कारण आत्ता उन्हाळ्यामध्ये बघा ही नदी लागली आता जातानाच, तर डिसेंबरच्या महिन्यातच ही गारटले. आता इथे पाणी नाही आहे, पण पावसामध्ये इथे मस्त पाणी असणार आहे आणि जी बाकी हिरवळ पण असणार आहे ती याच्याहून भारी सुंदर असेल त्यावेळेस. मित्रांनो आता एक बऱ्यापैकी अशी चढण दिसते, म्हणजे एकदम सरळच आहे. इथून पाहू शकता. आता ही पहिलीच अशी मोठी चढण आहे. आता पुढे अजून माहिती नाही एवढी चढण आहे की नाही. तर मित्रांनो आता इथे पोसरी गावचं एक नाका बोलू शकतो. इथे खाली इकडे खालच्या साईडला पोसरी गावला जायला रस्ता आहे, म्हणजे आपटा रसायनी जे आपल्याला कोकण रेल्वेला जी स्टॉप आहेत ती स्टॉप इकडे खाली आहेत. तर तिथून इकडे वरती जायला रस्ता आहे. आणि आता वरून जे खाली आले तर त्यांना जस्ट विचारलं आम्ही, तर बोलले की आत्ता एक मोठी अशी चढण लागणार आहे. तर आत्तापर्यंतचा म्हणजे रस्ता ओके होता, चढण आहे थोडीफार, पण पायऱ्या वगैरे छान बनवलेल्या आहेत, त्यामुळे चालायला काही इश्यू नाही आहे. पण थोडी दमछाक तर नक्कीच होते. तर हा टप्पा तर पार झाला आहे. आता आपण इथून पुढचा जो टप्पा आहे तो बघूया
केवढी चढण आहे ती. तर मित्रांनो, जी चढण बोलत होतो ती चढण आता इकडे स्टार्ट झाले. इथे पाहू शकता पूर्ण सरळ अशी चढण आहे आणि वाट पण थोडी घसरंडी आहे. इथे अशी वाट नाही आहे, म्हणजे पायऱ्या वगैरे बांधलेल्या नाही आहेत. हे पाठीमागे पाहू शकता ही घसरंडी वाट आहे. त्या वाटेने आपल्याला आता वरती जायचं आहे. तर मित्रांनो, आता वरती जाता जाता इथे खालच्या साईडला एक सुंदर असं दृश्य दिसते. मित्रांनो, खालच्या साईडला दिसणारा मुंबई गोवा एक्सप्रेस हायवे, आता ॲक्च्युली त्याचं चौपदरीकरणाचं असं काम चालू आहे आणि हा जो आय थिंक वडखलपर्यंत जो रोड आहे तो पूर्ण तयार झाला आहे आणि छान आहे. हा इकडे मित्रांनो खाली व्ह्यू बघू शकता तुम्ही, पूर्ण छान असं डांबरीकरणाचं काम झालेलं आहे आणि हा जो पूर्ण मुंबई गोवा एक्सप्रेस हायवे असणार आहे हा या पद्धतीने असणार आहे मित्रांनो. म्हणजे पुढील एक दोन वर्षाचा जो कालावधी आहे त्यानंतर तुमची जी सफर असणार आहे कोकण सफर ते एकदम मस्त असणार आहे. तर मित्रांनो, आता 1-2 तास झालेत आणि आम्ही किल्ल्याच्या पायथ्याशी पोचलो आहे. आता इथून एक रेलिंग लावलेल्या आहेत लोखंडाच्या आणि आय थिंक त्या पायऱ्या पण आहेत. तर त्या पायऱ्यांनी आता वरती जायचं आहे आणि तो पाठी बुरुज आहे, तो खालच्या बुरुजापर्यंत आपण जाऊ शकतो. वरती जो भगवा आहे तिकडे आय थिंक रॅपलिंग करून जात असतील कदाचित, आपल्याला तर आता जाता येणार नाही आहे. तर आपण खालच्या बुरुजापर्यंत जाऊया आणि जो बाजूने सर्व बाजूने ॲक्च्युली जो व्ह्यू दिसणार आहे तो आपण पाहून घेऊया. मित्रांनो, करनाई देवीच्या मंदिरापासून वरती आल्यानंतर इथे आय थिंक हा महादरवाजा असू शकतो. तर दरवाजाचे आता अवशेष उरलेत, वरचं जे बांधकाम तर आता नाही आहे. तर आता मित्रांनो आपण दरवाजापासून वरती आलो आहे आणि इथून पुढे चालू होतात त्या रेलिंगच्या पायऱ्या. आता मित्रांनो, इथे खालच्या बुरुजापाशी जाण्या अगोदर असा एक थोडासा रॉक पॅच आहे. म्हणजे त्या रॉकमध्ये असे या स्टेप्स केलेले आहेत, पण खालच्या साईडला इकडे असं थोडंसं खोल दिसतंय, त्यामुळे थोडं आरामात जाऊ. तर मित्रांनो, इथे बुरुजाच्या खाली थोडं विश्रांती घेतलेली आणि हा जो वरती बुरुज दिसतोय तर इकडे जायला अशा रेलिंग आहेत, पायऱ्या आहेत बऱ्यापैकी आणि वरती कातळ आहे, त्या कातळामध्ये सुद्धा पायऱ्या आहेत. तर त्या पायऱ्या चढून वरती जो दरवाजा दिसतोय तिथून आपल्याला एंट्री करायची आहे.
बुर्जाच्या प्रवेशद्वारापासून आता आम्ही आतमध्ये चाललोय आणि प्रवेशद्वार मित्रांनो खूप मजबूत आहे, कारण इथे पाठीमागे भाल्याच्या टोकासारखं एकदम टोकेरी असं त्याला संरक्षण बोलू शकतो, संरक्षणासाठी ते दिलेलं आहे. आणि इथून आता वरती मित्रांनो गेल्यानंतर वरती पाण्याची टाकी आहे. तर आता ते पाणी पिण्याला एक आहे की नाही माहिती नाही, ते वरती गेल्यावरती आपल्याला समजेलच. तर मित्रांनो प्रवेशद्वारापासून आपण आतमध्ये आल्यानंतर इथे कर्नाला किल्ल्याची हिस्ट्री आहे. आता मित्रांनो हिस्ट्री मी पूर्ण वाचून दाखवत नाही आहे, पण तुम्हाला व्हिडिओमध्ये तो पूर्ण व्ह्यू दाखवतो आहे. व्हिडिओ पॉज करून नक्की वाचा. मित्रांनो प्रवेशद्वारापासून अजून पुढे आल्यानंतर इथे एक जुनं बांधकाम आहे. कदाचित काय असेल, हे होतं असणार रे, कोणती तरी खोली होती असणार, ही राहण्याचं वगैरे ठिकाण. राहण्याचं ठिकाण होतं असणार. हां कदाचित, कारण वरती हे दिसते हे छप्पर टाईपचं आहे, म्हणजे तो असा आकार आहे त्रिकोणी, त्यामुळे हे राहण्याची काहीतरी भंडार तरी असेल किंवा इथे जेवण वगैरे तरी बनत असेल, काहीतरी असणार इथे कदाचित. तर ॲक्च्युली ते बोर्ड वगैरे लावलेला नाही आहे, त्यामुळे असा तर्क लावता येत नाही आहे. तर मित्रांनो इथे आता पाण्याच्या टाक्यापाशी आलो आहे. ॲक्च्युली पाण्यामध्ये खूप शेवाळ आहे, पिण्यायोग्य पाणी दिसत नाही आहे ते, पण गडावरती अशी पिण्याच्या पाण्याची सोय नॉर्मली केलेलीच असते. तर आता जी साफ केलेलं नाही आहे त्यामुळे हे पाणी पिऊ शकत नाही, अदरवाईज पिण्यायोग्य पाणी असतं हे. तर मित्रांनो ते प्रवेशद्वारापासून आतमध्ये आल्यानंतर हा जो पाठचा रॉक पॅच आहे, तर रॉक पॅचच्या पूर्ण बाजूने पाण्याची टाकी आहेत. ॲक्च्युली किती टाकी आहेत ती तुम्हाला मी नंतरच सांगतो, कारण आता आम्ही लेफ्ट साईडने पुढे आलो आहे आणि इकडे पाठच्या साईडला एक दरवाजा पण आहे. तर मित्रांनो त्या स्पॉटला जाऊया आणि मग त्या स्पॉटनेच असा टर्न घेऊन मग परत त्या जो महल आहे त्या महलच्या साईडलाच आपण बाहेर पडू. तर पूर्ण फिरल्यानंतर मग तुम्हाला सांगतो मी टोटल पाण्याची टाकी किती आहेत ती. आजोबाने ह्या साईडला टोटल 3 टाकी दिसत आहेत आणि पलीकडे आय थिंक 3 किंवा 4 असतील. तर आत्ता या दरवाज्यातून आपण जाऊया पुढे आणि पुढे काय एक्झॅक्टली तो स्पॉट दिसतो तिथे काय नेमकं ते बघूया. हा मित्रांनो दरवाजा एकदम मस्त आहे आणि या दरवाजाच्या इथे आय थिंक हे पहारेदार असणार आहेत, तर त्यांना बसण्यासाठी इथे सोय केलेली आहे, म्हणजे आराम करू शकतात इथे ते. आणि हा इकडे दरवाजा आय थिंक इकडे हा पुढे दिसतोय तो टेलनी बुरुज असू शकतो. हा मित्रांनो किल्ला आहे तो नॉर्मली जो बोरेघाट आहे तर तिकडची वाहतुकीची जी व्यवस्था होती तिकडे टेलनी करण्यासाठी हा वापरला जात असे. तर हा टेलनी बुरुज आहे समोर, तर आता आपण तिकडे जाऊया. तर हा मित्रांनो रॉक पॅच आहे. तर या साईडून हा जो दरवाजा आहे तिकडून आम्ही आलेलो, पण हा इकडे जाऊन या बुर्जापाशी इकडे स्टॉप होतो आहे, कारण मित्रांनो इकडून हा जायला रस्ता होता कदाचित, पण आता इथून रस्ता दिसत नाही आहे, कारण हा जो समोर आहे इथे ह्या पायऱ्या वगैरे दिसत आहेत, पण तिथून खाली उतरायला इकडे काही वाट नाही आहे, त्यामुळे आपण आलो त्या रस्त्यानेच आपल्याला परत जावं लागेल. आणि ही पाण्याची टाकी मित्रांनो पूर्ण जो हा जो रॉक आहे त्या रॉकच्या खाली पूर्ण साईटून ही पाण्याची टाकी आहेत. कदाचित एक 7 ते 8 पाण्याची टाकी असण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो आत्ता फायनल जो इथे किल्ल्याचा मित्रांनो एंड होतो आहे, तर आता तिकडे चाललो आहे. पाठीमागे मस्त असं एक चाफ्याचं झाड आहे. किल्ल्यावरती चाफ्याची झाडं मित्रांनो खूप कमी दिसतात. आय थिंक हे लावलेलं असेल नंतर, पहिल्यातलं झाड नसणार आहे ते. आणि आत्ता इथे हा मित्रांनो पूर्ण जो टोक दिसतो आहे हा पूर्ण टोकाला जाऊन तिकडे थोडासा व्ह्यू पण बघूया, थोडाफार नाश्ता पण करूया. तर मित्रांनो प्रशांतच्या आईने या मस्त अशा इडल्या दिल्यात
आणि आता सर्वांनी त्यावर ताव मारलाय. संदेश कसे आहेत? एक नंबर. प्रशांत आईला थँक्स बोलायला विसरू नका, कारण वरती मित्रांनो खाली आम्ही चहा प्यायलो आणि चहा प्यायल्यानंतर असेच चढत होतो, काय नाश्ता वगैरे केला नव्हता. तर आत्ता लगभग वाजले आता दुपारचे 12. तर आम्ही सकाळी काहीतरी 8:45च्या दरम्यान ट्रेक स्टार्ट केला होता आणि 3 तास वरती चालतोय. तर चालल्यानंतर मस्त अशी भूक लागलेली. आता इडल्या खाऊया आणि मग गड उतरायला स्टार्ट करूया. तर मित्रांनो आता बऱ्यापैकी नाश्ता वगैरे झाला आहे. इडली खाल्ली, थोडासा संदेशने राईस पण आणलेला, राईस पण खाल्ला आहे. आणि आता मित्रांनो परतीचा प्रवास आम्हाला चालू करायचा आहे. तर हा मित्रांनो एंड इथं होतो. इथे हा समोर जे टोक दिसतं आहे तिकडे एंड होतो आणि इकडे झाडाखालीच इथे नाश्ता केला आम्ही. तर आता मित्रांनो आम्ही निघतो आहे खाली चढायला. मित्रांनो एक ओव्हरऑल 3 तास लागले आम्हाला आणि आता उतरायला पण लगभग 1-2-2.5 तास जातीलच, कारण आम्ही आरामात जातो आहे. कसली घाई नाही आहे यावेळी, कारण आता जाऊन घरीच जायचं आहे, कुठे अजून फिरायला वगैरे जायचं नाही आहे. तर मित्रांनो इथे यायचं झालंच तर पनवेलवरून तुम्हाला शेअरिंग ऑटो भेटतात. एक 50 रुपये तिकीट आहे शेअरिंगची. डायरेक्ट घेतली तर बाहेरच तुम्हाला 250 रुपये सांगतात, पण थोडंसं बाहेर चालत आलात की त्यांना बोला की आम्ही आलो आहे ऑलरेडी, तर जरासं निगोशिएट केलं तर 150 रुपयामध्ये म्हणजे 50 रुपये पर शीट. तर आमच्या तिघांची 150 रुपये झाले. आणि मित्रांनो खाली जर तुम्ही मोठी असाल तर मोठे लोकांचं 30 रुपये तिकीट आहे आणि लहान मुलांची 20 रुपये आणि ग्रामपंचायतीचा टॅक्स पर पर्सनचा 5 रुपये असा टॅक्स आहे. आणि मित्रांनो जर तुम्ही प्लॅस्टिकची बॉटल असेल म्हणजे त्या यूज अँड थ्रोवाल्या जर बिस्लेरी बॉटल असतील तर 100 रुपये तुम्हाला डिपॉझिट ठेवावं लागतं. आणि जर जाताना ते बॉटल्स तुम्ही रिटर्न केल्यात तर त्या 100 रुपये जे आहेत ते तुम्हाला रिटर्न भेटतात. तर हे चांगलं एक मॅनेजमेंट आहे या किल्ल्यावरती. आणि मित्रांनो एंट्री केल्यानंतर तुम्हाला थोडेफार पक्षी बघायला भेटतील. ॲक्च्युली मॉर्निंगला आलात तर जंगलामध्ये सुद्धा पक्षी आहेत. ॲक्च्युली हे मेन पक्ष्यांचं हे अभयारण्य आहे, कर्नाल अभयारण्य बोलतात. पण आम्हाला लेट झालं त्यामुळे एवढं पक्षी वगैरे बघायला भेटले ना. जे पिंजऱ्यामध्ये पोपट होते, ससे होते आणि मोर होता. तर हे सर्व थोडेफार पक्षी बघितले आणि मग वरती चढण करून फायनली आम्ही किल्ल्यावरती पोचलो आहे. तर मित्रांनो आत्ता आम्ही निघतो आहे. तर मित्रांनो आजच्यासाठी एवढंच. आता ही व्हिडिओ मी थांबवतो आहे. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्की कळवा. आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका.